नमस्कार काव्यरसिको. मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, गणपती गेले आणि लगेचच आता सध्या आपला पितृपक्ष सुरू झालेला आहे. पितृपक्षात एका प्राण्याची म्हणजे पक्षाची कमालीची किंमत वाढते किंवा त्याला महत्त्व प्राप्त होतं. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, तो म्हणजे कावळा. कावळ्याचं आणि माणसाचं नातं हे खूप जवळचं आहे. बालपणी आई प्रत्येक मुलाला कडेवर घेऊन पहिला घास भरवते तो काऊचाच असतो. तिथून तो दुर्लक्षित का राहतो, तर तो आपल्याला रोज भेटतो, रोज दिसतो. कावळे जगभर असतात आणि म्हणून त्याला आपण तेवढंसं महत्त्व दिलं जात नाही. ते त्याला महत्त्व फक्त वर्षातले 15 दिवस पितृपक्षात, पितृपंधरवड्यात महत्त्व खूप प्राप्त होतं. आणि बारमाही महत्त्व असतं ते जेव्हा कोण व्यक्ती कोणी मृत होते तेव्हा त्याचं दशक्रिया जेव्हा असते 10वा दिवस, तेव्हा ते पिंडाला कावळा शिवणं म्हणतात. त्या प्रसंगात त्याला अतोनात महत्त्व येतं. म्हणजे एखाद्या सेलिब्रिटीची जशी वाट बघतात तशी कावळ्याची लोक वाट बघतात आणि त्या ठराविक पिंडाला तो कधी शिवतो आणि आत्म्याला तेव्हा मुक्ती मिळते, अशी एक समज आहे, प्रथा आहे, परंपरा आहे. त्यावेळी कावळ्याची खूप वाट बघत असतात. कावळ्याचं आणि माणसाचं नातं हे असं आहेच. म्हणजे आपण त्याच्या नावाने पहिला घास खातो आणि मृत्यूनंतर आपल्या नावाने तो घास खातो, काका घास. मित्रांनो, काही लोक आपल्या ज्या प्रथा परंपरा आहेत, उदाहरणार्थ हे 10व्या दिवशी जे कावळ्याला पिंडाला कावळा शिवतो ते अंधश्रद्धा मानतात किंवा थट्टा करतात. पण थट्टेचा विषय नाही आहे. पुण्याचे प्राच्यविद्या अभ्यासक, संशोधक आणि खगोलगणिती तज्ज्ञ ब्रह्मर्षी वर्तक डॉक्टर पै वर्तक यांची काही पुस्तकं आहेत. त्यांनी जुन्या ग्रंथांवर लिहिलेली पुस्तकं आहेत 16-17. त्यात एक पुनर्जन्म म्हणून पुस्तक आहे. पुनर्जन्मावर त्यांनी गाढा अभ्यास करून हे पुस्तक लिहिलेलं आहे. माणसाला जे कळायला लागल्यापासून काही प्रश्न असतात. म्हणजे माणसाचा जन्म कसा होतो, जीव म्हणजे काय, प्राण म्हणजे काय, आत्मा म्हणजे काय, मृत्यूनंतर आत्मा खरोखरच कुठे बाहेर जातो, म्हणजे तो अमर आत्मा आहे का, असतो तर मृत्यूनंतर कुठे जातो, किंवा आपला जन्म कसा मिळतो, किंवा एकदा मेल्यानंतर माणूस पुनर्जन्म असेल तर दुसरा जन्म कसा मिळतो, कर्मफळ म्हणजे काय, असे असंख्य प्रश्न असतात मनात. जसे तुमच्या होते किंवा आहेत तसे माझ्या होते. ते पुस्तक वाचल्यानंतर त्या बऱ्याचशा प्रश्नांची उकल होते. अगदी शास्त्रोक्त पद्धतीने त्यांनी त्यात सगळं लिहिलेलं आहे. आता आपला विषय आहे कावळा, तर त्याविषयी फक्त सांगतो. तर त्या पुनर्जन्म पुस्तकात हे जे पिंडाला कावळा शिवणं किंवा कावळ्याला जे नातं कावळ्याशी जोडलं आहे माणसाने, म्हणजे आपल्या पूर्वजांनी, माणसाचं, मृत माणसाचं किंवा जिवंत माणसाचं, आपण घास देतो वगैरे, काका घास का द्यावा, तर त्याची काही उदाहरणं आहेत. त्यातलं एक अतिशय थक्क करणारं उदाहरण म्हणजे पुण्याचा बाबू करंदीकर. बाबू करंदीकर म्हणून पुण्यात एक तरुण होता. त्याची विधवा आई. त्याची कारण माहिती नाही, पण त्याने घरात चिठी लिहून ठेवली आणि तो एका ठराविक दिवशी लोणावळ्याला गेला आणि त्यांनी त्यात लिहून ठेवलं की लोणावळ्याला मी दिनांक अमुक अमुक रोजी अमुक वाजता इथून उडी मारून आत्महत्या करणार आहे. त्याचं कारण माहिती नाही, आत्महत्या कशासाठी करणार ते. नेमकी ती चिठी त्याने आईला मिळेल अशी ठेवली. आता ही गोष्ट आहे जवळजवळ 50-60 वर्षापूर्वीची. तर ती चिठी मिळताच ती वृद्ध बाई घाबरली आणि ती धावत डॉक्टरांकडे आली, डॉक्टर पै वर्तक यांच्याकडे आली. ती चिठी दाखवली तर ते म्हणाले, तुम्ही वाट बघू नका, ताबडतोब गाडी करा, कुठली तरी, कुठलीही गाडी करा. आता इतक्या तेव्हा सुविधा नव्हत्या. आणि ताबडतोब जा, तुम्ही संध्याकाळपर्यंत कदाचित पोचलात तर पोचलात, तो वाचेल तरी. तशी ती म्हातारी बाई कुठे गेली, कोणाला मदतीला बोलावलं, काय केलं, आणि ती पुण्याला तिथे पोचली लोणावळ्याला. तोपर्यंत त्या बाबूने तिथे आत्महत्या केलेली होती. माणसं जमली होती सगळी, माणसं त्याला विनवत होती, पण तो बोला कोणीही यायचं नाही पुढे, पोलीससुद्धा होते. आलात तर मी लगेच उडी मारणार, नाही तर मी वाट बघतोय माझ्या आईची. आणि आई त्याची पोचली नाही, त्याने आत्महत्या केली. विषय असा आहे की नंतर एक दिवशी तो बाबू तिच्या स्वप्नात आला
आणि तुला भेटेन असं सांगितलं. आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून कावळा त्यांच्या घरात एक येऊ लागला. मग न घाबरता ती आई त्याची किचनमध्ये काम करत असली तर तिथे तो असा वावरायचा कावळा वगैरे. मग ती त्याला दाणे बिणे घालायची. मग ती डॉक्टरांकडे गेली. त्याने सांगितलं की असा असा एक कावळा येतो. डॉक्टरने पाहिलं त्यांच्या पद्धतीने. ते म्हणाले तो बाबूच आहे. आता एक काम करा, तो जर कधी उशिरा आला किंवा येत नसेल किंवा आला नाही एखाद दिवशी तर तुम्ही त्याला हाक मारा बाबू बाबू म्हणून. आणि तसं झालं. एक दिवशी तो आला नाही, त्याची वेळ झाली तरी. मग त्या बाईने खिडकीतून हाक मारली, बाबू बाबू अशी हाक मारली. तसं तो कावळा 2 मिनिटात आला. तिला पण आश्चर्य वाटलं. आणि मग एक दिवशी काही दिवसानंतर तो कावळा यायचा बंद झाला. बंद झाल्यानंतर ती थोडी बेचैन झाली परत. नंतर एका रात्री बाबूने स्वप्नात येऊन आपल्या आईला सांगितलं की आई आता आपली भेट हरिद्वारला होईल, हरिद्वारला. मग ती बाई डॉक्टरांकडे गेली. डॉक्टरांना म्हणाली की बाबूने मला स्वप्नात असं सांगितलं हरिद्वारला, पण मी कधी जाणार. तर डॉक्टर बोलले वाट बघा, होईल तुमची भेट. आणि ती खूप अशी गरीब बाई होती आणि हरिद्वार तर खूप लांब ना, जायचा काही प्रश्नच नव्हता. अशी 8 वर्ष गेली. 8 वर्षानंतर एका संस्थेने सहल काढली धार्मिक. त्यात हरिद्वार होतं आणि योगायोगाने हिने त्यात नाव दिलं आणि ती खरोखरच हरिद्वारला गेली. एवढ्या गर्दीत ती बसलेली असताना तिथे अगदी जवळ तिच्या परत कावळा आला आणि तिला आठवण झाली फटकन. अरे एवढ्या गर्दीत आपल्या जवळ आला म्हणजे हा आपला बाबूच आहे. मग ती पटकन उठली आणि तिने दाणे खरेदी केले तिथे काय आणि ते त्या कावळ्याला घातले. तो कावळा त्याच्या अगदी जवळ होता आणि ते सगळे दाणे खाल्ले. एकटक तो बघत होता आईकडे. ती त्या कावळ्याकडे बघत होती आणि मग दाणे सगळे खाऊन झाले तो गेला. मग तिला परत स्वप्नात येऊन सांगितलं की आता आपली भेट नाही. तर अशा आणखीन काही गोष्टी आहेत त्या पुस्तकात. ते पुस्तक मित्रांनो तुम्ही वाचा. म्हणजे आपल्या प्रथा परंपरांची टिंगलटवाळी करतात, ते असत्य आहेत म्हणून सांगतात, तर त्या कशा खऱ्या आहेत हे सगळे डॉक्टर वर्तकांनी नावानिशी अनेक उदाहरणं दाखले दिलेली आहेत. पुराणात आणि इतरही कथांमध्ये त्याचा उल्लेख आढळतो. रामायणात उल्लेख आढळतो. ज्ञानेश्वर माऊलींनी सुद्धा त्याला एका गीतांमध्ये सन्मानित केलेलं आहे. ते गीत खूप सुंदर आहे. तुम्ही सगळ्यांनी ऐकलंच असणार. पहिलं तो गे काहू कोकत आहे, सगुण गे माये सांगत आहे. तर असा हा कावळा आपल्याला रोज आढळणारा आणि सतत दुर्लक्षित होणारा किंवा विशेष कोणाची आवड नसलेला, पण त्याचे अनेक गुण आहेत. पूर्वजांनी इतर पक्षी सोडून या पितृपक्षात त्यालाच महत्त्वाचं का मानलं, त्याची बरीच शास्त्रीय कारणं आहेत. कावळ्यांना एकाक्षर सुद्धा म्हणतात. तो अशी तिरकी मान करून नेहमी बघतो. कावळा परिसर स्वच्छ ठेवतो. जे छोटी मोठी मृत उंदीर, मांजर किंवा इतर काय घाण असते, माणसं करतात घाण, तिथे कावळा स्वच्छ करतो ती सगळी. म्हणून त्याला स्वच्छता दूत सुद्धा म्हणतात. अशी कावळ्याची बरीच चांगली कामं आहेत. तो स्वच्छ असतो काळा असला तरी. कावळा कधी सहसा घाणेरडा दिसत नाही. आणखीन त्याचा एक मोठा गुण म्हणजे त्याची ऐक्य, त्यांचं एकी. कावळा कुठे मेलेला आढळला किंवा ते घरटी जेव्हा बांधतात, मे महिन्याच्या सुमारास घरटी बांधतात. आपल्याकडे याचा एक अपप्रचार आहे, कावळा घरटं बांधत नाही किंवा उशिरा बांधतो. पण मी खूप वेळा पाहिलेलं आहे, मे महिन्याच्या शेवटी पावसाच्या पूर्वी ते घरट्यांची त्याला लगबग असते त्यांना. आणि घरटं ज्या झाडावर बांधतात तिथून खाली माणसं चालू नये याची ती दक्षता घेतात. आपल्याला माहिती नसतं कावळावरती घरटा बांधतोय. आपण जात असलो तर लगेच ते असे चोचीवर मारतात केसांमध्ये वगैरे. कुठेही कावळा मृत जर पडलेला असेल तर तिथे शेकडो कावळे जमा होतात. तर कावळ्याकडून सुद्धा माणसाने बरेच गुण घेण्यासारखे आहेत. आता हे काकपुराण बंद करून कवितेला सुरुवात करूया. आजची कविता आहे कावळ्यावर, अर्थातच त्याला एकाक्ष म्हणतात. तर एकाक्षाचे ओळखू महत्त्व. एकाक्षाचे ओळखू महत्त्व ही रचना दशाक्षरी आहे. प्रत्येक ओळीत 10 अक्षरं.
जन्मापासून रोज दिसतो, जन्मापासून रोज दिसतो, असतो तसा तो जवळचा. जन्मापासून रोज दिसतो, असतो तसा तो जवळचा, तरी विशेष न आवडेतो, तरी विशेष न आवडेतो, पण कधी ठरे महत्वाचा. बालपणी आई भरवते घास पहिला त्याच्याच नावाने, बालपणी आई भरवते घास पहिला त्याच्या नावाने, कर्ज जणू ते असते त्याचे, कर्ज जणू ते असते त्याचे, मरणांती देणे प्रत्येकाने. असतो गोष्टीत पुराणात, असतो गोष्टीत पुराणात, देतो म्हणे पाहुण्यांची वर्दी. पाहुणे यायचे असले की कावळा खिडकीवर बसून काव काव करतो, अशी जुनी एक समज आहे आणि ती बऱ्याच अंशी जुन्या लोकांनी त्याचा अनुभव घेतला, ते खरी ठरते. असतो गोष्टी पुराणात, देतो म्हणे पाहुण्यांची वर्दी. असतो गोष्टीत पुराणात, देतो म्हणे पाहुण्यांची वर्दी, दहाव्याच्या कार्यात करती त्याला पाहण्या एकच गर्दी. असला जरी तो काळा कुट्ट, असला जरी तो काळा कुट्ट, वाईट त्याला नका समजू. असला जरी तो काळा कुट्ट, वाईट त्याला नका समजू. तुम्ही केलेल्या केरकचरा नष्ट करतो तो जसा गरजू, नष्ट करतो जसा गरजू. म्हणूनच मानतात त्याला, म्हणूनच मानतात त्याला स्वच्छता दूत जगी सगळे. म्हणूनच मानतात त्याला स्वच्छता दूत जगी सगळे. भूक लागता जास्त म्हणता, भूक लागता जास्त म्हणता, पोटात ओरडती कावळे. मान थोडी करून तिरकी, मान थोडी करून तिरकी, पाहतो तो इकडे तिकडे. मान थोडी करून तिरकी, पाहतो तो इकडे तिकडे. एका डोळ्याने कसे दिसते, एका क्षाला मला पडे कोडे. कुणी जर कधी डिवचले, कुणी जर कधी डिवचले किंवा अपघाताने मारले, कुणी जर कधी डिवचले किंवा अपघाताने मारले, जमून करती काव काव. कुणी जर कधी डिवचले किंवा अपघाताने मारले, जमून करती काव काव, तासनतास सारे कावळे. शिकवी माणसात स्वच्छता, शिकवी माणसात स्वच्छता, एकता आणि बरेच. शिकवी माणसात स्वच्छता, एकता आणि बरेच. देऊ रोज काक घास त्याला, नको पितृपक्षा पुरताच, नको पितृपक्षा पुरताच. जन्मापासून मृत्यूनंतर, जन्मापासून मृत्यूनंतर संबंध असतो कावळ्यांशी. जन्मापासून मृत्यूनंतर संबंध असतो कावळ्याशी. पूर्वजांनी म्हणून जोडले, पूर्वजांनी म्हणून जोडले त्याला विचारांती माणसाशी. पूर्वजांनी म्हणून जोडले त्याला विचारांती माणसाशी. धन्यवाद. ही कविता आवडली मित्रांनो तर कवितेला लाईक करा, कविता तुमच्या मित्रमंडळीपर्यंत पोहोचवा, शेअर करा. तुम्हाला कविता कशी वाटली ते लिहा. कावळ्यांचा काही अनुभव असतो तुमचा तर लिहा. तुम्हाला कावळ्यांची आणखी वेगळी माहिती असेल तर. तसेच या चॅनलवर आतापर्यंत जवळपास 220 ते 250 कविता झालेल्या आहेत. कोणी ऐकले नसाल कधी तर सवड असली तर नक्की ऐका, सवड मिळेल तशी. आणि हा चॅनल सबस्क्राईब केले नसेल किंवा कोण नवीन असेल तर जरूर करा. आता आपण परत भेटू पुढची कविता घेऊन. धन्यवाद.